राम राम मंडळी, गावरान वैद्य या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज मी तुम्हाला एका जंगली औषधी वनस्पतीची ओळख आणि याचे भरपूर रोगावर फायदे सांगणार आहोत. हे पाहून घ्या, या औषधी वनस्पतीची कलाकृती निसर्गानं कशी बनवली. जशी माळी असते ना, गच्ची काय म्हणतो आपण त्याला, माळावर जशा पाऱ्या लागलेल्या असतात तसे याला पानं लागलेले असतात आणि याला असे लाल दांड्या येतात. फुलं बी लाल येतात, पण सध्या याला फुलं नाही आहेत. मित्रांनो, याच्यात दोन प्रकार असतात, एक पांढरा आणि एक लाल. आणि याला जमिनी खाली आहे की मित्रांनो, अद्रकासारखे कंद लागलेले असतात. हे कंद या झाडाचे पानं खूप उपयोगी आहेत. जर तुम्हाला शुगर असेल, शुगरमध्ये तुम्हाला जर बाहेरून इंजेक्शन टोचावं लागत असेल इन्सुलिनचे, तर इन्सुलिन बंद करण्यासाठी, शरीरात इन्सुलिन निर्माण करण्यासाठी या कंदाचा सगळ्यात मोठा रोल आहे. मंडळी, काय करायचं, ज्याला शुगर असेल, ज्याला इन्सुलिनची गरज असेल, इन्सुलिन घ्यायला लागत असेल, अशा लोकांना या वनस्पतीचे पानं घ्यायचे आणि या वनस्पतीचे 2-4 पानं घेऊन याचा 1 गिलास पाण्यामध्ये ज्यूस करायचा मस्त, आणि हा सकवून एकदाच घ्यायचा. मित्रांनो, यानं एका महिन्यात तुमच्या शरीरात इन्सुलिन बनणं तयार होईल आणि तुमचं इन्सुलिनचे इंजेक्शन घेणं बंद होईल आणि शुगर बी तुमचं किती काही वाढेल असलं तर नियंत्रित होईल. हे औषधी वनस्पती लय मोठ्या कामाची आहे, पण पुढचे उपयोग जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब हाना, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. मित्रांनो, ज्याला श्वास दमा असेल, आता पावसाळ्यामध्ये बदल असते, पाऊस असते, तर अशा वेळेस बऱ्याचशा लोकांना श्वास दम्यावालेले खूप त्रास होते, लय त्रास होते. तर काय करायचं मित्रांनो, या औषधी वनस्पतीचे पानं घ्यायचे आणि मस्त त्याला सावलीत सोकून याचं चूर्ण करायचं. आणि हे चूर्ण 1-1 चम्मच चूर्ण तुम्ही सैदासोबत घ्या. बारक्या माशीचं शहद घ्यायचं, चांगलं गावरान शहद, त्या शहदासोबत घ्या. तुम्हाला 4-5व्या दिवशी त्याचा भरपूर फरक दिसते. आणि 3 महिने सलग हा उपाय जर करता तर तुमच्या छातीत, फेफड्यातला कफ, छातीतला कफ, फेफडे एकदम मोकळे होऊन तुमच्या श्वास दमाले लय आराम होते. मित्रांनो, श्वास दमा दूर होते. शिवाय मित्रांनो, ज्याला गठिया वात आहे, आमवात आहे, संधिवात आहे, ज्याला सायल्टिका आहे, हृदय ज्याला म्हणतात, त्या लोकांना काय करायचं मित्रांनो, या औषधी वनस्पतीचे कंद काढायचे आणि मोहरीच्या तेलामध्ये याचे कंद काढून मोहरीच्या तेलामध्ये याला चांगलं खळखळ उकळायचं आणि उकळून हे थंड झालं की या तेलाची मालिश करा. सायल्टिका, गठिया, संधिवात, आमवात गायब. ज्याला हातपाय सून पडत असतील, बधीर पडत असतील, अशा लोकांना या केवकंद औषधी वनस्पतीचा कंद 1 ग्राम चूर्ण करून दुधासोबत उकळून घेतल्यानं तुमचे बधीरपणा बंद होते.